साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। आमची जी मीटिंग होती ती विशेषतः कीटकनाशकांचे पैसे भरणे किती भरायचे या संदर्भात होती। तर त्याच्यात जो निर्णय आज झाला तो नाईलाजाने घेतलेला निर्णय आहे की शेतकऱ्यांना गृहीत धरलं गेलं की ते आणून पैसे भरतील पण शेतकऱ्यांनी जर पैसेच मिळवले नाहीत तर आणून काय भरणार। आणि एक संघटना म्हणून त्यांना एक काहीतरी होतं की ते काहीतरी ह्याच्यामध्ये करतील। तर आता शेतकऱ्यांनी जर आता पैसे दिले नाही त्यांचे तर हे लोक काय करणार आहेत? हे लोक यांना न्यायालयात घेसतील, कोर्टात घेसतील आणि त्यांना जेलवारी घडवतील। म्हणजे त्यांना हेच अपेक्षित आहे, हे याच्यातून दिसतंय की जे शेकडो शेतकरी पैसे देऊ शकणार नाही आहेत कीटकनाशकांचे, ते त्यांना ह्यांना जेलमध्ये घालण्याचे त्यांचे एकंदर प्लॅन दिसत आहेत। ज्या पद्धतीने त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधलेला नाही आहे तर आता ते होणार आहे। आता शेवटी त्याला काय आता इलाजच नाही असं दिसतंय एकंदरीत। कारण 30% रक्कम भरणं हा जो जेव्हा विषय आलेला आहे त्यावेळी MRP वाटेल तशा MRP असतात कीटकनाशकांच्या आणि त्याच्या 25% जर कॅशने काही शेतकऱ्यांना याच कीटकनाशक विक्रेत्यांनी औषधं दिलेली आहेत, ही वस्तुस्थिती आहे। त्यामुळे हा 30% आकडा आलेला आहे। 30% आकडा हा काय कोणी आपल्या मनाने ठरवलेला नाही आहे आणि ह्याच्यावर कुठची चर्चा करायला हे लोक आलेले नाहीत। त्यामुळे ह्या सगळ्यांचा आम्ही आधी निषेध करतो की त्यांना कुठची काही त्याची संवेदनशीलता नाही आहे। ज्या शेतकऱ्यांच्या जोरावर आपण इतके वर्ष व्यवसाय करतोय, आपण इतके वर्ष पैसे मिळवतोय, काय व्यवसाय हा? एक औषधं आणायची आणि डिस्ट्रीब्यूट करायची, हे स्वतः बनवतात का औषधं? स्वतः संशोधन करतात का? एक प्रकारचं ट्रेडिंग आहे, ही विक्री आहे आणि त्याच्यातून ते नफा आज कमवत आलेले आहेत। ते शेतकऱ्यांसाठी सोडायला त्यांना जरासुद्धा काही वाटत नाहीये। तर माझं स्पष्ट मत असं आहे की शेतकऱ्यांना जेलची वारी घडवणं, शेतकऱ्यांना गुन्हेगार ठरवणं आणि शेतकऱ्याची रवानगी जेलमध्ये करणं हीच या कीटकनाशक विक्रेत्यांची एकंदर हे दिसते। कारण ह्याचा परिणाम हाच होणार आहे शेवटी। त्यामुळे त्यांच्यातल्या काही जणांना आम्ही आवाहन करतो की त्यांना जर काही वाटत असेल तर त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून या रकमेचं सेटलमेंट करावं। आणि राहिला दुसरा विषय की नुकसान भरपाई 22,000 काय 500-200 जी आहे ती क्रूर चेष्टा आहे अक्षरशः। त्याच्यापेक्षा सरकारने ती दिली नसती तर जास्त बरं झालं असतं। आम्ही म्हटलं असतं की ठीक आहे आम्हाला मिळाली नाही म्हणून। तर ही 22,500 काय मी व्यक्तिशः सांगतो की मला हे 22,500 अजिबात नको। गव्हर्नमेंटला 22,500 द्यायचे असतील तर माझ्या विद्याधर जोशीच्या नावावर कृपया ते पैसे माझ्या अकाउंटला पाठवू नयेत, ही नम्र विनंती। कोकणातला आंबा बागायतदार काजू उत्पादक शेतकरी आहे, तो आपल्या मागण्या घेऊन वारंवार रस्त्यावर उतरतोय, आंदोलनं करतोय, परंतु अद्यापही या सरकारला या शेतकऱ्यांविषयी कुठेही आत्मीयता शिल्लक राहिलेली नाही आणि कुठलाही न्याय या शेतकऱ्यांना देण्याच्या मनस्थितीत हे सरकार नाही आहे। हे धनदानग्यांचं सरकार आहे हे वारंवार आपल्याला माहिती आहे। परंतु आपण गेल्या काही दिवसापूर्वी तालुका कृषी निवारण समिती या समितीच्या माध्यमातून तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी यांच्या समवेत विमा कंपनी आणि वेदर डिपार्टमेंट त्यांचं जे आहे स्कायमॅट कंपनी त्यांच्याशी चर्चासत्र करून या विम्यावर तोडगा काढण्यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलं आहे। परंतु अद्यापही त्यात कुठेही मार्ग निघालेला नाही आहे। दुसरी गोष्ट, आम्ही वारंवार सरकारकडे ज्या विमा सोडून जी नुकसान भरपाई सरकारकडे मागत आहोत त्या नुकसान भरपाई संदर्भात सुद्धा कोणत्याही प्रकारचा तोडगा अजूनपर्यंत या शासनाने काढलेला नाही। पंचनामे करून जवळपास आता 1 महिना पुढचा उजाडात आलाय, तरीही अजून शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा की नाही या मनस्थितीत हे सरकार आहे। 22,000 रुपये जी रक्कम आहे ती शेतकऱ्यांना मान्य नाही। या आजच्या बैठकीत आम्ही हा निर्णयापर्यंत पोहोचलेलो आहोत। ही रक्कम आम्ही स्वीकारणार नाही आहोत। जी आमची मागणी आहे, हेक्टरी 5 लाख रुपये, कलमाला 5,000 रुपये आणि काजूला हेक्टरी 3 लाख रुपये, या मागणीवर शेतकरी आजही ठाम आहेत आणि ती मिळाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आहोत। जर या येत्या 2-4 दिवसात याच्यावर कुठलाही प्रकारचा निर्णय या सरकारने घेतला नाही तर पुढील आंदोलनाची दिशा सन्माननीय राजू शेट्टी साहेब यांच्या नेतृत्वाखाली पुढील आंदोलन हे पुढच्या 10-12 दिवसात आम्ही करणार आहोत आणि याचा अल्टिमेटम म्हणून आजच्या पत्रकार परिषदेतून सरकारला आम्ही हात जोडून विनंती करतो
की तुम्ही म्हणताय सरकारला शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरू देणार नाही, पण तुमची ती मानसिकता नाहीये. रस्त्यावर उतरल्याशिवाय आम्हाला न्याय मिळणार नाहीये हे आम्हाला माहिती झालंय. म्हणून येत्या 3-4 दिवसात तुम्ही जर आमच्या संदर्भात योग्य तो निर्णय घेतला नाही तर सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन पुन्हा आंदोलनाच्या पवित्र्यात संपूर्ण आंबा बागायतदार आणि काजू बागायतदार आहे. आंबा व काजू बागायतदार व्यापारी संघाच्या वतीने आज एक बैठक घेण्यात आली होती. कारण बऱ्याच महिन्यांपासून औषध विक्रेते जे आहेत यावर्षी बऱ्यापैकी आंबा उत्पादकांचं, काजू बागायतदारांचं नुकसान झालं. यासाठी जे औषधं विक्री केली गेली होती त्यासाठी त्यांच्याकडे आम्ही डिस्काउंट एक मोठ्या पद्धतीत मागत होतो. परंतु काही 8-10 दिवसापूर्वी आम्हाला त्याने सांगितलं की आम्हाला तुम्ही रितसर लेखी द्या, आम्ही मिटिंग लावतो. म्हणून आम्ही 28 तारीखला त्यांना लेखी निवेदन दिलं होतं त्यांची जी जिल्ह्याची संघटना आहे त्यांना. परंतु अद्याप त्या लोकांनी कुठल्याही पद्धतीची त्याची दखल घेतली गेली नाही. त्याच्यानंतरही आम्ही त्यांना विचारलं होतं. पण त्याच्यानंतर आज 10 दिवस झाल्यानंतर आम्ही संघटनेची मिटिंग लावली. बऱ्यापैकी शेतकरी तिकडे एकत्र जमलो होतो आणि आज एका निर्णयाकडे आम्हाला जायचं होतं. तो आज एक आम्ही असा निर्णय घेतलाय की जी काय औषधाची बिलं आहेत, म्हणजे जे मूळ रक्कम आहे MRPची, त्या MRPच्या 30% रक्कम सर्व शेतकऱ्यांनी दुकानदारांना द्यायची. कारण आम्ही वारंवार त्यांच्याशी चर्चेचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी कुठल्याही पद्धतीची शेतकऱ्यांची दखल घेतली नाही. त्यामुळे आज एक मोठा संघटनेने निर्णय घेतलाय की जेवढे औषध विक्रेते आहेत त्या सर्व औषध विक्रेत्यांची MRPच्या अगेन्स्ट 30% फक्त द्यायचे. जर एखाद्याचं 1 लाख रुपये बिल झालं असेल तर त्याने 30,000 रुपयेच द्यायचे. आता 30,000 रुपयेच बिल त्यांना द्यायचं. तरी आम्ही देखील औषध विक्रेत्यांना एक आवाहन करू इच्छितो, पुढील 4 दिवसामध्ये तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही संघटनेशी संपर्क करून अजूनही बैठकीला बसायची आमची तयारी आहे. परंतु हे तुम्ही जर नाही बसलात तर 30% जे आज आम्ही डिक्लेअर केलंय ते 30% ही तुम्हाला रक्कम शेतकरी देणार नाही याची कल्पना तुम्ही वेळेवरच घ्यावी. कारण जेवढं तुम्ही शेतकऱ्यांना म्हणजे अक्षरशः वेळं समजताय की शेतकरी तुम्ही ग्राह्य पकडत नाहीये तुमच्या कुठल्या याच्यात. एवढी वर्ष शेतकऱ्यांच्या जीवावरती तुम्ही अमाप पैसा कमवलात आणि आज जर तो शेतकरी संकटात असताना त्याला तुम्ही 30 ते 40% डिस्काउंट देऊ शकत नव्हता तर तुमच्या औषध विक्रेते आणि तुम्ही स्वतःच शेतकरी आहात. 80% जे औषध विक्रेते आहेत ते शेतकरी आहेत आणि त्या सर्व औषध विक्रेत्यांना आम्ही वारंवार संपर्क करून देखील सुद्धा त्याने शेतकऱ्यांची कुठल्याही भावना समजून घेतल्या नाहीत.